आता केक बनवायचं म्हणलं की मेजरमेंट्स खूप महत्त्वाचे आहेत. त्याच्यासाठी आपण खूप सिंपल मेथड यूज करू शकतो. जसं की माझ्याकडे हा मग आहे, त्याच्यावरती तुम्हाला सगळे वेगळे इन्ग्रेडियंट्स प्रमाणे त्याचे वेट दिलेले आहेत. असा एक मग छोटासा घरामध्ये असेल किंवा कुठल्याही छोट्याशा स्टेशनरी किंवा जनरल स्टोअर्सच्या दुकानात तुम्हाला मिळेल. त्याच्यामध्ये तुम्ही मेजरमेंट्स घेऊ शकता आणि सांभाळायला काय अवघड नाही. एकच छोटासा मग आहे, त्यामुळे तुम्ही तो कुठेही ठेवू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही मेजरमेंट घेऊन तुमचा केक बनवू शकता, ज्याच्याने तुमचा केक प्रॉपर होईल आणि त्यामध्ये काही चुका होण्याची शक्यता एकदम कमी होईल.